नमस्कार, मी विजय. तुम्ही बघताय फिश हंटिंग मासेमारी माझा यूट्यूब चॅनल. ह्या व्हिडिओमध्ये मी फ्लोट फिशिंग करून चालट, शिंगटे, चिलपी असे भरपूर मासे पकडले आहेत. लोकेशन आहे पाथरी ते सेलू रोडवरील झरी तलाव, जिल्हा परभणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे मासे पकडले आहे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल फ्लोट फिशिंगचा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. धन्यवाद.